हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत अंजीरपासून मिल्कशेक कसा करायचा त्याची रेसिपी। तर आता बाजारामध्ये मस्त असे फ्रेश अंजीर आलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घेतलेत, त्याच्या बारीक फोडी करून घेतल्यात आणि आता आपण हे मिक्सरला बारीक फिरवायचं आहे। त्याच्या आधी आपण साखरेच्या ऐवजी मी 3 ते 4 चमचे काकवी ह्याच्यामध्ये टाकणार आहे। काकवीमुळे मिल्कशेकला खूप वेगळी चव लागते आणि साखरेऐवजी जर तुम्ही काकवी तुमच्या मिल्कशेकमध्ये टाकली तर ती शरीरासाठी लाभदायक नक्कीच ठरते आणि उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराची उष्णतासुद्धा कमी करण्यासाठी मदत करते काकवी। तर मी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता। काकवीच्या ऐवजी तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता। पाण्याच्या ऐवजी मी ह्याच्यामध्ये 5 ते 6 बर्फाचे तुकडे टाकणार आहे। ह्याच्यामध्ये मिल्कशेकमध्ये पाण्याच्या ऐवजी बर्फाचे तुकडे टाका, म्हणजे तो मिल्कशेक तुम्हाला थंडही लागेल आणि त्याची चवही छान लागेल। तर आपण हे मिक्सरमध्ये छानपैकी बारीक करून घेतलेलं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये दूध टाकून घेऊया, 1 ग्लास, आणि पुन्हा एकदा आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया। तर आपला अंजीरचा मिल्कशेक जो आहे तो पिण्यासाठी तयार झालेला आहे। ह्याच्यामध्ये जो अंजीरचा जाडसर असा पल्प राहणार आहे तो पण आपण वरतून टाकून घेणार आहे। खूप छान क्रंची अशी चव लागते त्याची। खूपच अप्रतिम असा हा मिल्कशेक लागतो। तुम्ही एकदा तरी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल। तर आपण ह्याच्यामध्ये पल्प टाकून घेऊया। अंजीरचा मिल्कशेक खूपच अप्रतिम लागतो आणि काकवी टाकल्यामुळे त्याची चवही खूपच छान लागते। तर अशा पद्धतीने आपण त्याच्यावरती काकवी टाकून मस्त डेकोरेट करून घेऊया। फ्रेंड्स, काकवीपासून अंजीरचा मिल्कशेक तुम्ही एकदा तरी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल। आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू फ्रेंड्स।